टेक ऑफ थोडं भीतीदायक होतं. खरंच भीती वाटली हे टेक ऑफ होताना. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आजचा दिवस आलेला आहे की आम्ही चाललो आहोत स्वीडनला. खरंच खूप छान वाटतंय आणि खरं तर मिक्स फिलिंग्स आहेत. वाईटही वाटतंय की सगळ्या घरच्यांना सोडून चाललो आहोत. आणि आमची फ्लाईट जी आहे ही आहे संध्याकाळची आणि आता आम्ही निघालो आहोत सकाळी म्हणजे पुण्यातून मुंबई एअरपोर्टला जाण्यासाठी कॅबने चाललो आहोत. आणि आमचा हा पूर्ण प्रवास पुणे ते युरोपपर्यंतचा स्वीडनपर्यंतचा पूर्ण प्रवास मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. चार तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो आहोत मुंबई एअरपोर्टला. आणि खरं तर आम्ही असिस्टंट घेतला होता म्हणून मी आता हे अशा व्हीलचेअरवर बसली आहे. आणि खरंच खूप हेल्प होते असिस्टंटची. आणि ते आपल्याला अगदी गेटपर्यंत सोडून येतात आणि बॅग चेक इन आणि सिक्युरिटी चेक, इमिग्रेशन वगैरे सगळं त्यांच्याकडेच असतं. त्यामुळे आपल्याला काही टेन्शन नसतं. कारण विहिका आहे त्याच्यामुळे खरं तर मी असिस्टंट घेतला आहे. आता आम्ही बोर्डिंग पाससाठी थांबलो आहोत आणि त्याच्यानंतर मग बॅग चेक इन होईल, सिक्युरिटी चेक इन होईल आणि मग त्याच्यानंतर आम्ही गेटच्या इथे जाऊन पोहोचू. आमचा बोर्डिंग पास मिळाला आहे, बॅग चेकिंग झाले आहेत, सिक्युरिटी चेकिंग झालं आहे, इमिग्रेशनसुद्धा झालेलं आहे. आणि आत्ता आम्ही आलो आहोत आमच्या गेट नंबरच्या इथे आणि गेट नंबरच्या इथे बसलो आहोत. आता वेट करत आहोत बोर्डिंग जेव्हा सुरू होईल याचं. सो आता अर्ध्या तासामध्ये बोर्डिंग सुरू होईल आणि आम्ही सगळे रेडी आहोत फ्लाय करण्यासाठी. आणि खूप गर्दी आहे आज एअरपोर्टला. आत्ताच आमचं बोर्डिंग झालं आणि आम्ही आता बसलो आहोत फ्लाईटमध्ये. आणि ही जी फ्लाईट आहे ही 3.5 तासाची फ्लाईट आहे आणि मुंबईपासून आम्ही जात आहोत दोहा कतारला. आणि तिथून मग आमची पुढची फ्लाईट आहे. आणि तुम्ही बघू शकता विहिका खूप मस्ती करते, ती थोडा त्रास पण देते आणि तिची ती एन्जॉय पण करते. सो आत्ताच आमचं टेक ऑफ झालं आणि हे टेक ऑफ थोडं भीतीदायक होतं. खरंच भीती वाटली हे टेक ऑफ होताना. कारण प्लेन खूप हालत होतं पहिल्यांदा जेव्हा प्लेन टेक ऑफ होत होतं तेव्हा. आणि सगळेच लोक खूप पॅनिक झाले होते. पण आता नॉर्मल आहे आणि आता नॉर्मल प्लेन चालू आहे त्यामुळे टेन्शन फ्री झालो आहोत आम्ही. आणि तुम्ही बघू शकता विहिका पण अशी छान झोपली आहे आणि अजिबात त्रास दिला नाही तिने. आता 3.5 तासानंतर आपण पोहोचू पुढच्या डेस्टिनेशनला आणि लँड झाल्यावर बोलतो मी तुमच्याशी.
प्रवासानंतर आम्ही पोहोचलो आहोत दोहा एअरपोर्टला आणि खरंच खूप छान झाला हा 3.5 तासाचा प्रवास. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, टेक ऑफ त्यांनी खूपच डेंजरस केला होता, पण लँडिंग खरंच खूप त्यांनी सेफ केली आणि खूप छान झाला प्रवास त्यामुळे. आणि आता आम्ही दोहा एअरपोर्टला आलो आहोत. जसं की मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की दोहा एअरपोर्ट हे खरंच खूप क्लीन आहे. मागच्या वेळेस आम्ही ह्याच एअरपोर्टला आलो होतो. आमच्याकडे हॉल्ट आहे 4 ते 5 तासांचा, त्यामुळे आमच्याकडे बराच वेळ आहे. आणि तुम्ही बघू शकता आम्ही आत्ता आलो आहोत, हा टेलिव्हिजन एरिया आहे. सो तिथे आम्ही आता टाईम स्पेंड करणार आहोत आणि विहिका इथे खेळतीये, तुम्ही बघू दोहामध्ये चेक इन झालं आणि इथे चेक इनची पद्धत खूप वेगळी होती. म्हणजे खरंच खूप छान होती. त्यांनी आम्हाला कुठेही लॅपटॉप किंवा चार्जर असं काही बाहेर काढून नाही दाखवायला लावलं. आणि विशेष म्हणजे तिथलं म्हणजे पाणी अलाउड नाही आहे ह्या इथे एअरपोर्टवर. पण जेव्हा आम्ही सांगितलं की हे बाळासाठी पाणी आहे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही ते थोडंसं पिऊन दाखवा. म्हणजे त्यांना डाऊट होता की हे नक्की पाणीच घेऊन चाललेत की अजून दुसरं काही. सो त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला पाणी थोडंसं पिऊन दाखवायला लावलं आणि मग त्यांनी ते आम्हाला अलाउड केलं. सो आता आम्ही गेट नंबरच्या इथे येऊन बसलो आहोत आणि तुम्ही बघू शकता खूप छान असा व्ह्यू दिसतो इथून. आणि थोड्याच वेळात आता आमचं बोर्डिंग चालू होईल आणि मग आम्ही डिरेक्टली कोपनहेगनला पोहोचू. आणि दोहा टू कोपनहेगन हे 6.5 तासाची फ्लाईट आहे ही आता आमची. सहा तासांच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो आहोत कोपनहेगन एअरपोर्टमध्ये आणि खूप छान झाला प्रवास. म्हणजे विहिकाने अजिबातच त्रास दिला नाही. अशी ही पहिलीच वेळ विहिकाची की एवढा मोठा प्रवास तिने अगदी सहज केला आहे, अजिबात त्रास नाही दिला. खूप छान झोपली होती ती आणि तिची आता झोप पूर्ण झालेली आहे, त्यामुळे ती आता मस्ती करते. आणि आता आम्ही एअरपोर्टवरून मेट्रोनी जाणार आहोत स्वीडनला. आणि आता फार नाही आहे, म्हणजे जवळपास अर्ध्या तासाचा रोड आहे फक्त. सो आता आम्ही चाललो आहोत मेट्रो स्टेशनला. थोड्याच वेळात आमची मेट्रो आहे आणि मग त्याच्यानंतर घरी पोचल्यावर बोलते मी तुमच्याशी. सो आता आम्ही बसलो आहोत मेट्रोमध्ये आणि खूप जास्त थंडी आहे, खूप जास्त थंडी आहे. विहिका आणि आम्ही म्हणजे आम्ही तिघं खूप असं कुडकुडलोय फार, कारण एकदम पुण्यातलं वातावरण एकदम चेंज आणि इथलं वातावरण एकदम चेंज. खरंच खूप थंडी आहे. आणि आता आम्ही एक अर्ध्या तासामध्ये पोहोचू मॅलमोमध्ये. सो फायनली आम्ही स्वीडनला पोहोचलो आहोत आणि तेही घरी पोहोचलो आहोत. आणि घरी आल्यानंतर थोडं मी फ्रेश झाले आणि मग आता मी तुमच्याशी बोलतीये. सो खूप थंडी आहे. म्हणजे मी 2दा याच्या आधी स्वीडनला येऊन गेले, पण तेही मी समरमध्ये येऊन गेले होते. विंटर हा माझा पहिलाच
विंटर आहे स्वीडनमधला, त्यामुळे एकतर मला थंडीचा पहिल्यापासून खूप त्रास होतो आणि आता माहीत नाही कसा जाणार आहे हा विंटर, पण छान वाटतंय. आणि विंटरसाठी जे जे काही लागणारे होते कपडे ते सगळे मी आणले आहेत माझ्यासाठी, विहिकासाठी आणि ह्यांच्यासाठी सुद्धा. आणि ही पूर्ण जर्नी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुमचे काही डाऊट्स असतील तर तेही मला तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.